एक नजर टाकूया अमरावती जिल्ह्यातील क्राईम डायरीवर. पोलीस स्टेशन भातकुली अंतर्गत फिर्यादी एक महिला व आरोपी एकमेकांच्या घरासमोर राहतात. फिर्यादी हे तिच्या मुलांना घेऊन घरामध्ये झोपली होती. आरोपीने दार वाजविले असता फिर्यादीला पती आले असे वाटले म्हणून दार उघडले, तर आरोपीने तिचा हात पकडला. दुसऱ्या दिवशी फिर्यादीने रात्री हात का पकडला होता असे विचारले असता आरोपीने फिर्यादीला अश्लील शिवीगाळ करून तुझा पती काय करतो ते पाहतो अशी धमकी दिली. आरोपी नारायण राणे याच्यावर 452, 294, 506 भादवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास भातकुली पोलीस करीत आहे. पोलीस स्टेशन खोलापूर अंतर्गत फिर्यादी इम्रान खा वल्द हाफिज खा याने आरोपी व त्याच्या मित्राचे यापूर्वी झालेल्या भांडणाचा वाद मिटवला असता घराजवळ येऊन आरोपीने फिर्यादीस शिवीगाळ करून लोखंडी रॉडने मारून जखमी केले. आरोपी इजाज खा वल्द अजीज खा याच्यावर 324 भादवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहे. पोलीस स्टेशन मोर्शी अंतर्गत आरोपी याच्या ताब्यातील ट्रॅव्हल्स क्रमांक MH4-2382 वाहन भरधाव वेगाने चालवून सायकलवर बसलेल्या इसमाला ठोस मारून वाहन घेऊन निघून गेला व अपघातात इसम मरण पावला. आरोपी ट्रॅव्हल्स चालक याच्यावर 324 भादवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मोर्शी पोलीस करीत आहे. पोलीस स्टेशन शेंदूर जुना घाट अंतर्गत फिर्यादी कुमारी वय 34 ही अंगणात झाडांना पाणी देत असताना आरोपी ऋषिकेश तिथे आला व फिर्यादी सबलने मारून जखमी करून तिचा विनयभंग केला. फिर्यादीची बहीण तिथे आली असता आरोपीने तिचा सुद्धा विनयभंग केला व आरोपी लीलाधार याने दोघींना मारून टाकण्याची धमकी दिली. आरोपी ऋषिकेश खराडकर लीलाधार खराडकर याच्यावर 354, 354, 448 भादवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शेंदूर जुना घाट पोलीस करीत आहे. पोलीस स्टेशन शेंदूर जुना घाट अंतर्गत फिर्यादी सौ वय 40 ही रस्त्याने जात असताना आरोपी हा त्याच्या पत्नीचे मागे धावत जात असताना फिर्यादीला धक्का देऊन खाली पाडले. फिर्यादीने धक्का का मारला असे म्हटले असता आरोपीने हातातील दगड फिर्यादीच्या डोक्यावर मारून जखमी केले. आरोपी दिवाकर परतेती याच्यावर 324 भादवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शेंदूर जुना घाट पोलीस करीत आहे. पोलीस स्टेशन शिरखेड अंतर्गत आरोपीने जुन्या कारणाच्या वादावरून शिवीगाळ करून फिर्यादी मिलिंद वडनेरकर याला जीवे मारण्याची उद्देशाने चाकू मारून वार केले. फिर्यादी दोन्ही हाताने चाकू व गुप्ती पकडून ठेवली असता आरोपीला हाताला जखम झाली. आरोपीच्यावर 307, 323, 504 भादवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शिरखेड पोलीस करीत आहे. आजची क्राईम डायरी इथेच थांबवूया. आपण पाहत रहा सिटी न्यूज.